आता सन्माननीय रणजितजी देसाई यांना मी विनंती करते की त्यांनी प्रास्ताविकेसाठी व्यासपीठावर यावे. नमस्कार. या ओरसगावचं ग्रामदैवत च्या चरणी नतमस्तक होऊन भारतीय जनता पार्टी कुडाळ तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या भव्य अशा कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने मार्गदर्शन करण्याकरता उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेशचे कार्यकारी अध्यक्ष, या महाराष्ट्र राज्याचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री, आमचे सर्वांचे प्रेरणास्थान सन्माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदुत्वाची ज्यांची तोफ धडाडते ते आमचे सर्वांचा अभिमान असलेले या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय श्री नितेशजी राणे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, प्रदेश उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी साहेब, त्याचबरोबर माझे सहकारी या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सरचिटणीस महेशजी सारंग, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ श्वेताताई कोरगावकर, या गावच्या सरपंच, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, संपूर्ण जिल्ह्यातून देखील काही प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचंच पहिलं मी आपल्या या कुडाळ तालुक्यामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, आपल्या सर्वांना माहीत असेल की काही दीड महिन्यापूर्वी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची महाराष्ट्र प्रदेशच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाली आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया, त्यांचं स्वागत करूया. त्याचबरोबर दुसरी एक आनंदाची गोष्ट अशी की भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती निवडून आलेला पहिला एक आमदार ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले आहेत. पहिल्यांदाच पालकमंत्री पदाचा बहुमान भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. त्याबद्दल आपण सन्माननीय नितेशजी राणे यांचं देखील मनपूर्वक अभिनंदन आपण सर्वांनी करूया. आपल्या सर्वांना माहिती आहे की 1 जानेवारीपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व सुरू झालेलं आहे आणि या संघटन पर्वाच्या अंतर्गत आपण सदस्यता नोंदणी अभियान हे संपूर्ण राज्यभर अत्यंत जोरात चालू केलेलं आहे. अगदी परवा 2 दिवसापूर्वी जेव्हा आढावा घेतला तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात सदस्य संख्या ही 1 कोटीच्या पार गेलेली आहे आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही मोडमध्ये जी नोंदणी केलेली आहे ती साधारण 1.5 लाखाच्या पार झालेली आहे. आणि त्यामुळेच अगदी 8 दिवसापूर्वी जेव्हा प्रदेशचा एक मीटिंग झालेली होती, प्रदेश भारतीय जनता पार्टीची मीटिंग झालेली होती, त्यामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब होते मुख्यमंत्री, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब होते, आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब होते, नितेशजी राणे साहेब होते, सर्वच कॅबिनेटचे मंत्रिमंडळातील त्यांचे सर्व सहकारी होते, सर्व राज्यातील 78 जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व प्रमुख पदाधिकारी होते. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब, मी असेल किंवा आमचे महेशजी सारंग यांचा सर्वांचा बहुमान हा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केला. आणि याचं खरं सर्व श्रेय हे सर्व आपल्याला जातं, कारण आपण प्रत्येकाने आपापल्या बूथवरती आपल्याला जे दिलेलं उद्दिष्ट होतं ते पूर्ण करण्याचा अत्यंत प्रामाणिक असा प्रयत्न केलेला होता. आणि त्यामुळेच तुमच्या सर्वांच्या जोरावरतीच आपण साधारण 1.5 लाखापर्यंतचे उद्दिष्ट पार करू शकलो. 2024चं वर्ष होतं, निवडणुकांचं वर्ष होतं. यामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधान परिषदेच्या काही निवडणुका झाल्या आणि त्यानंतर विधानसभेच्या देखील निवडणुका झाल्या. पहिल्यांदाच इतिहासात पहिल्यांदाच या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती आपल्याला सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या रूपाने आपण खासदार तिकडे लोकसभेत पाठवू शकलो. हे देखील आपलं सर्वांचं भाग्य आहे. पहिल्यांदाच कमळ या चिन्हावरती या भारतीय जनता पक्षाचे खासदार हे लोकसभेत गेले. आणि त्यानंतर जी विधान परिषदेची निवडणूक झाली त्यामध्ये निरंजन डावखरे साहेब असतील आणि त्यानंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, या विधानसभेच्या निवडणुकामध्ये तिन्ही विधानसभा मतदारसंघात कणकवलीमध्ये नामदार नितेशजी राणे साहेब, कुडाळमध्ये आपले सन्माननीय निलेशजी राणे साहेब, त्याचबरोबर सावंतवाडीमध्ये सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब हे महायुतीचे उमेदवार देखील एक खूप चांगल्या मताधिक्याने निवडून आले. आणि याकरता देखील आपण सर्वांनी जी अत्यंत तळमळीने काम केला, जी मेहनत घेतली, त्याचा मी स्वतः एक साक्षीदार आहे. आणि त्यामुळे देखील मी सर्वांचं आपलं मनापासून अभिनंदन किंवा आभार व्यक्त करतो. मित्र, आज या ठिकाणी जर का आपण बघत असाल तर इकडे जे बॅरिकेडिंग केलं आहे त्याच्या पुढे देखील काही आपले सर्व सहकारी बसलेले आहेत आणि ते सर्व सहकारी हे आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याकरता आहेत.
साहेब मगाशी आपण येण्या अगोदर आम्ही यादी वाचत होतो आणि साधारण प्रमुख नेत्यांची नावं आणि त्यांच्याबरोबर असलेले जे त्यांचे सहकारी कार्यकर्ते त्यांची नावं साधारण 600 ते 700 कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. आणि यात महत्त्वाची अशी गोष्ट आहे की आपल्या कुडाळ नगर पंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष किरण शिंदे आहेत, या माजी नगराध्यक्षा करोल मॅडम आहेत, माजी नगराध्यक्षा खटावकर मॅडम आहेत आणि त्यांचे उर्वरित 5 नगरसेवक असे सर्वजण आज कुडाळ नगर पंचायतीत एकूण 17 नगरसेवकांपैकी आज 16 नगरसेवक हे साहेब महायुतीचे आहेत होणार आहेत. फक्त एकच नगरसेवक हा उबाटा गटाचा राहणार आहे. आणि सन्माननीय चव्हाण साहेब असतील, सन्माननीय आमचे खासदार नारायणराव राणे साहेब असतील किंवा आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेब असतील, यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रभावित होऊन ही सर्व लोक आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. भविष्याच्या काळात देखील अशाच प्रकारचे मोठमोठे पक्षप्रवेश हे आपल्या या भारतीय जनता पार्टीत होणार आहेत. मला निश्चितपणे खात्री आहे की भविष्याच्या काही काळात आपल्याकडे महायुती सोडून अन्य कुठचा पक्षच अस्तित्वात राहणार नाही की काय, अशी परिस्थिती देखील आपल्या या जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ शकेल. कारण सन्माननीय नरेंद्रजी मोदी असतील देशामध्ये किंवा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये असतील, यांनी जे हिंदुत्वाचं किंवा राष्ट्रप्रेमाचा जो स्वीकार करून त्यांची जी कार्यपद्धती आहे त्याला भारावून अनेक लोक आज आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये विना अट प्रवेश करत आहेत. कुठच्या प्रकारचे त्यांची काही अटी नाही आहेत, परंतु केवळ आम्हाला भारतीय जनता पक्षाचा सदस्य व्हायचं आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्हाला राष्ट्रसेवेच्या कार्यात सहभागी व्हायचं आहे, या एका हेतूने आज सर्व लोक ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. साहेब मधल्या कालावधीत देखील काही असे गोष्टी घडलेल्या होत्या, काही आपल्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होत होता, परंतु आज हा भारतीय जनता पक्षाचा कुडाळ तालुक्याचा हा महामेळावा बघून माझी निश्चित खात्री झालेली आहे की ज्यांच्या मनात जो काही संभ्रम होता तो आता दूर झालेला असला पाहिजे. भारतीय जनता सन्माननीय चव्हाण साहेब, सन्माननीय नितेशजी राणे किंवा सन्माननीय आपले सर्वांचे लाडके नेते नारायणराव राणे साहेब आज काही कारणामुळे त्या बैठकीला हजर राहू शकले नाहीत, परंतु हे सर्व लोक आपल्या या भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा कार्यकर्ते असतील, त्यांच्या पाठीशी अत्यंत खंबीरपणे आणि सक्षमपणे उभे आहेत. आपल्या भागातली जी विकास कामं आहेत या विकास कामांना कुठेही कमी पडणार नाही याची हमी, याची खात्री या अगोदरच आपल्याला सर्वांना सन्माननीय पालकमंत्री असतील किंवा सन्माननीय चव्हाण साहेब यांनी अगोदरच दिलेली आहे. त्यामुळे मनात कुठच्याही प्रकारचा किंतु परंतु न बाळगता आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचं जे काम आहे हे काम यापुढे अधिक जोमाने सुरू ठेवलं पाहिजे. भविष्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, काही ठिकाणी नगरपंचायतीच्या देखील निवडणुका होणार आहेत, कारण 22 तारखेला त्या संदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी आणि त्यानंतर निकाल झाल्यानंतर कदाचित याच एप्रिल-मे महिन्यात या सर्व निवडणुका पार पडू शकतील आणि त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष हा अत्यंत सक्षमपणे या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवरती किंवा सर्व पंचायत समिती आणि नगरपंचायतीवरती भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवणार असा निर्धार आपण सर्वांनी करूया. त्याबाबतचा जो योग्य निर्णय असेल महायुतीचा किंवा अन्य निर्णय असतील तो आपले सर्व वरिष्ठ नेते घेतीलच, परंतु आतापासूनच प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये आपापल्या गावामध्ये त्या दृष्टीने योग्य असे प्रयत्न किंवा योग्य अशी काम करणं फार गरजेचं आहे. पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. हीच परंपरा आपण यापुढे देखील चालू ठेवूया. भारतीय जनता पार्टी ही ऑलरेडी या सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1 नंबरचाच पक्ष आहे, परंतु तीच यशाची परंपरा आपण कायम ठेवूया असं या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि आपले रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल. मी सन्माननीय संजयजी वेंगुर्लेकर आणि रुपेश कानडे यांना विनंती करते की त्यांनी पुढचे सूत्रसंचालन करावे. धन्यवाद. व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमचे लाडके, त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचे मंत्री तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्हा नितेशजी राणे साहेब, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब यांचं सर्वप्रथम मी आधी मनापासून स्वागत करतोय, शब्द सुमन पुष्पांनी स्वागत करतोय. आणि माननीय मोदी साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेब, याचप्रमाणे आमचे सर्वांचे लाडके खासदार माननीय दादा म्हणजेच नारायण राणे साहेब, चव्हाण साहेब आणि नितेश साहेब यांच्या कार्यकर्तृत्वावर, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून
साहेब, आज येथे बरेच पक्षप्रवेश होत आहेत. त्यामधील एक पक्षप्रवेश होत आहे तो म्हणजे कुडाळ शहरातील नगरपंचायतीचा. नगरपंचायतीतील मी विनंती करेन, उद्धव ठाकरे गटातील कुडाळ नगरपंचायत उपनगराध्यक्ष किरण शिंदे, त्याचप्रमाणे कुडाळ नगरपंचायत उद्धव ठाकरे गट विद्यमान बांधकाम सभापती उदय मांजरेकर, त्याचप्रमाणे कुडाळ नगरपंचायत उद्धव ठाकरे गट विद्यमान नगरसेविका माजी बांधकाम सभापती ज्योती जळवी, त्याचप्रमाणे कुडाळ नगरपंचायत विद्यमान नगरसेविका सई काळप, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे गट कुडाळ नगरपंचायत माजी बांधकाम सभापती विद्यमान नगरसेविका श्रेया गवंडे यांना विनंती करतोय, आपण व्यासपीठावर येऊन भारतीय जनता पार्टी या परिवारामध्ये सामील व्हायचे आहेत. त्याचप्रमाणे काँग्रेसमधील जे माजी नगराध्यक्ष म्हणून कुडाळ नगरपंचायतीचे धुरा सांभाळली त्या 2 महिला, त्या म्हणजेच माजी नगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेविका आफरीन करोल तथा विद्यमान महिला बालकल्याण सभापती याची जबाबदारी सध्या त्यांच्याजवळ आहे अशा माजी नगराध्यक्ष आफरीन करोल, माजी नगराध्यक्ष अक्षता खटावकर यांनाही मी भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये परिवारामध्ये त्यांनी प्रवेश करावा अशी विनंती करतोय. मी विनंती करतोय माननीय चव्हाण साहेब, नितेश राणे साहेब यांना आपल्या शुभ हस्ते त्यांचा प्रवेश व्हावा. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक सचिन काळप व त्यांचे सहकारी गोट्याधुरी सिद्धेश काळप, महेश शिंदे, आशू काळप यांनी येथे व्यासपीठावर येऊन प्रवेश घ्यावा. त्याचप्रमाणे माजी सुनील बांदेकर आपणही कृपया व्यासपीठावर यायचे आहे. त्याचप्रमाणे माजी सभापती कुडाळ पंचायत समिती शिल्पा गुरिये यांचाही प्रवेश येथे होत आहे. माजी सभापती कुडाळ पंचायत समिती उद्धव ठाकरे गट शिल्पा गुरिये, त्याचप्रमाणे भारती मटकर यांचाही येथे प्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे सचिन काळप व सहकारी गोट्याधुरी सिद्धेश काळप, महेश शिंदे, आशू काळप यांचाही येथे पक्षप्रवेश होत आहे. राजू गवंडे ओबीसी शहर प्रमुख कुडाळ शहर यांचाही उद्धव ठाकरे गटातून येथे प्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे जयेंद्र जळवी यांचाही उद्धव ठाकरे गटातून येथे प्रवेश होत आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसमधून अब्बास करोल आणि अनंत खटावकर यांचाही येथे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रवेश होत आहे. धन्यवाद. सर्व कुडाळ शहरातील उपनगराध्यक्ष सभापती त्यांच्या समेत असलेले सर्व पक्षाचे उद्धव ठाकरे गटातून आपल्यामध्ये ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. आता ओरस मंडल यामधून एक मोठं नाव, जो एक युवा कार्यकर्ता म्हणून जाणला जातो आणि मोठा कार्यकर्ता, त्यांचा पक्षप्रवेश करावा असं भाई सावंत यांना विनंती करतो. महेश उर्फ छोटू पारकर प्राधिकरण सदस्य, उदयजी जांभवडेकर उद्योजक, सुनील जाधव सहकार क्षेत्र, अमित भोगले ग्रामपंचायत सदस्य, योगेश तावडे ग्रामपंचायत सदस्य, लक्ष्मीकांत परब माजी ग्रामपंचायत सदस्य, मनीष पारकर सहकार क्षेत्र, रविकमल डांगी उद्योजक, हार्दिक शिगले चित्रपट सांस्कृतिक आघाडी जिल्हाध्यक्ष, ऋषिकेश रेडकर, अमेय बेर्डे, सुशील निबरे, सिद्धांत सावंत उद्योजक, विलास हडकर, संजय गणपत परब, विलास हडकर, ज्ञानदेव मेस्त्री, मयुरेश मेस्त्री, यशवंत मेस्त्री, दिनेश जैतापकर, संजय परब, गणेश तावडे, सीताराम तावडे, सचिन कोनसकर, ऋषिकेश चव्हाण, विश्वास मेस्त्री, सागर परब, दीपेश तावडे, उदय भोगले, श्यामसुंदर तावडे, अरविंद तावडे, ओमकार चव्हाण, नंदू तळकटकर,
सिद्धेश पावसकर, पंकज परब, अतुल ओरोसकर, भूषण सावंत, वैभव परब, आशिष परब, भास्कर परब, विक्रांत परब, अक्षय पारकर, तुळशीदास हंजनकर, चिन्मय पारकर, तेजस गाडीगावकर, अवधूत पारकर, शुभम पारकर, सिद्धेश आंगणे, अनिल ओरसकर, तृणाल ओरसकर, गुरुदास परब, रोहित मेस्त्री, सागर कदम, मंदार गोसेवी, जुनेद मलिक, अक्षय परब, मिलिंद सावंत, जिदिन नायर, विनायक यादव, राजू परब, राकेश परब, धीरज चव्हाण, चिन्मय जांभवडेकर, वेदांत जांभवडेकर, ॲडमिन डिसोजा, प्रथमेश सावंत, सतू गावकर, पंकज पारकर, साई तेली, गोट्या मर्तल, अमय परब, संजय भोक्त, भाऊ मर्तल, राज परब, अभिषेक तावडे, साल्वादोर फर्नांडिस, प्रणील केसरकर, मनोज मालनकर, मनवेल फर्नांडिस, रेमेत फर्नांडिस, विल्सन फर्नांडिस, सिद्धेश भोगले, अगोस्तिन लोबो, अरुण कुडाळकर, रामचंद्र मालनकर, अजिंक्य मुसळे, आदिती भोगले, मानसी भोगले, रंजना भोगले, रुशाली भोगले, पात्रिस फर्नांडिस, करुणाकर तावडे, फिलिप्स फर्नांडिस, सीमाव फर्नांडिस, मिलिंद जाधव, पांडू गुरव, हैदरिक फर्नांडिस, एड्रियन फर्नांडिस, ऋषभ भोगले, सर्वेश भोगले, फ्रान्सिस फर्नांडिस, सागर मुंज, बिट्टू, समीप राणे, अब्दुल हमीद, सचिन मयेकर, उमेश मेस्त्री, उदय जाधव, हरी गावडे, आनंद चव्हाण, अशी लिस्ट 200 ते 250 जणांची आहे, वाचून संपणार नाही. पण मी माझ्या या सर्व सहकाऱ्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. उपस्थित सर्वांना देखील विनंती आहे की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्व आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेल्या सर्व मान्यवरांचं आपण स्वागत करूया. आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कुटुंबामध्ये सर्व सहभागी झालेले आहेत. भारतीय जनता पार्टी एक कुटुंब म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काम करत आहे आणि कुटुंबामध्ये आता काही नवीन सदस्यांचा देखील समावेश झालेला आहे. या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. भारतीय जनता पार्टीचा यानंतर आंबरड जिल्हा परिषदचा प्रवेश होणार आहे. कृपया आंबरड जिल्हा परिषद मधील सर्वांनी तयार राहायचं आहे. हे सर्व प्रवेश घेण्याकरता आमच्या भारतीय जनता पार्टीचे ओरोस मंडल प्रभारी श्री भाई सावंत, त्याचबरोबर कुडाळ मंडल अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, सौ सुप्रिया वालावलकर, सौ आरती पाटील, श्री रुपेश कानडे, श्री पप्या तवटे, सौ संध्या तेरसे, श्री सुनील बांदेकर, श्री निलेश परब या सर्व आमच्या सहकार्याने मेहनत घेतलेली आहे. त्यांचे देखील भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. मी विनंती करेन आंबरड जिल्हा परिषद मतदारसंघाचा येथे प्रवेश होत आहे. हा प्रवेश केशव उर्फ आबा मुंज यांना मी विनंती करेन आपल्या समोर त्यांनी आंबरड जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रवेशासाठी विकास राऊ माजी सरपंच तथा विद्यमान विभाग प्रमुख, तसेच कल्पिता मुंज माजी जिल्हा परिषद सदस्य, दशरथ कदम माजी ग्रामपंचायत सदस्य, अभय राऊ माजी ग्रामपंचायत सदस्य, पंढरी देवळी सोसायटी चेअरमन, त्याचप्रमाणे कृष्णकुंज राऊळ माजी ग्रामपंचायत सदस्य, अनिल रावे गटप्रमुख उद्धव ठाकरे गट, व्यंकटेश लांदार परब, अजय राऊळ, सचिन दळवी, निखिल
गिरकर, त्याचप्रमाणे जांभवडेमधीलही उद्धव ठाकरे गटातील श्रीनिवास सुर्वे, उदय मडव, सुहास मडव, भाई गोवेकर यांचाही प्रवेश होत आहे. यामध्येच भडगाव मधीलही श्रीनिवास नाईक, कृष्णा गाडी, जगन्नाथ सावंत, लक्ष्मण सावंत आणि असंख्य कार्यकर्ते या सर्वांचा भारतीय जनता परिवारामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या सर्वांच्या उपस्थित जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत होऊन दे. भारतीय जनता पार्टीचा भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सदरील प्रवेश हा आमच्या ओरस मंडलचे प्रभारी भाई सावंत तथा माजी जिल्हा परिषद सदस्य लॉरेन्स मानेकर यांच्या प्रयत्नाने होत आहे. मान्यवर माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे माननीय नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते या सर्वांचा प्रवेश होत आहे. या सर्वांचं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. घेतलंय नाव, घेतलंय घेतलंय ना, घेतलंय घेतलंय नाही नाही, कुसबे वेगळं आहे. त्याला जांभवडे आणि भडगाव घेतले, फक्त कुसबे नंतर जागा रावाची नाही ना. यानंतर मी विनंती करेन पंधूर उपसरपंच मजगे आणि ग्रामपंचायत सदस्य आबू सावंत यांनी व्यासपीठावर यायचं आहे. यांच्या प्रवेशानंतर व्यासपीठा शेजारी असलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण आसनस्थ व्हायचं आहे. पंधूर उपसरपंच मजगे यांनाही मी विनंती करेन, या प्रवेशानंतर कृपया आपण व्यासपीठावर येऊन मान्यवरांच्या उपस्थित भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आहे. माजी सरपंच श्याम सुंदर सावंत आणि त्यांचे सर्व सहकारी आबू सावंत यांनी यानंतर विनंती करतोय मान्यवर यांच्या हस्ते उपसरपंच पंधूर उद्धव ठाकरे गटातून मजगे आणि आबू सावंत यांच्या सहित ग्रामस्थ यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आहे. माननीय रवींद्र चव्हाण साहेब, नितेशजी राणे साहेब, जिल्हाध्यक्ष सावंत साहेब आणि काशेकर साहेब यांना विनंती करतो त्यांनी या सर्व उद्धव ठाकरे गटातील पंधूरमधील उपसरपंच मजगे आणि आबू सावंत आणि त्यांच्या बरोबर असलेल्या कार्यकर्त्यांचा प्रवेश घ्यायचा आहे. यानंतर विनंती करेन मी कुसबे गावातील नितीन माडेश्वर, अवी ललित गाडीगावकर यांच्या नेतृत्वाखाली कुसबे गाव मधील सरपंच आणि सदस्य यांचा इथे प्रवेश होत आहे. यामध्ये ललित बाळू गाडीगावकर, नितीन माडेश्वर, समीक्षा सदानंद जाधव सरपंच पोखरण कुसबे, विजय सोनू माडेश्वर सदस्य, नितीन मधुकर माडेश्वर, आनंद एकनाथ गाडीगावकर, अनंत शंकर माडेश्वर, शुभम माडेश्वर, विलास बागवे, वासर माठी गाडीगावकर, सखाराम गाडीगावकर, भरत माडेश्वर, अनिता गाडीगावकर, मयुरी गाडीगावकर, अस्मिता गाडीगावकर, यशस्वी गाडीगावकर, दीपा गाडीगावकर, राजश्री गाडीगावकर, सुषमा गाडीगावकर, रजनी गाडीगावकर, नीता जाधव, दीक्षा जाधव, सदानंद जाधव, लक्ष्मण चव्हाण, सूरज गाडीगावकर, एकनाथ गाडीगावकर, शांताराम माडेश्वर, मधुकर सकाराम माडेश्वर, दिवाकर गणपत माडेश्वर, दशरथ गाडीगावकर, हेमंत गाडीगावकर, ओम म्हापशेकर, दर्शन म्हापशेकर, धर्माजी गाडीगावकर, सावराम गाडीगावकर, मोहन गाडीगावकर, ललिता गाडीगावकर,
वृषाली गाडीगावकर, अरुण गाडीगावकर, सत्यवती गाडीगावकर, वंदना घाडी, रुक्मिणी गाडीगावकर, विजया माडेश्वर, साक्षी माडेश्वर, मनाली माडेश्वर, दर्शना माडेश्वर, दिलीप बापू जाधव, कल्पना गाडीगावकर, उर्मिला गाडीगावकर, चंद्रकांत जाधव, विजय गुराव, उत्तम गुराव, रोनक दळवी, अनंत दळवी यांचा प्रवेश माननीय सर्व मान्यवरांच्या उपस्थित व्हावा अशी मी मान्यवरांना विनंती करतोय. यानंतर या व्यासपीठावर उपस्थित असलेले या जिल्ह्याचे पालकमंत्री, ज्यांच्या कार्यकर्तृत्वावर आणि ज्यांच्या कामावर, ज्यांच्या असलेल्या एका धडाडीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्याचप्रमाणे माननीय खासदार नारायण राणे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून, चव्हाण साहेब यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून देवगडमधीलही काही प्रवेश होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मी सर्वप्रथम देवगड जामसंडे नगरपंचायतीमधील नगरसेवक माननीय बुवा तारी आणि संतोष तारी यांनाही विनंती करेन. यानंतर आपला प्रवेश होणार आहे. देवगड जामसंडे नगरपंचायतीमधील नगरसेवकांचा येथे प्रवेश होत आहे. बुवा तारी, माननीय बुवा तारी आणि संतोष तारी या नगरसेवकांना विनंती करतोय, आपण व्यासपीठावर येऊन भारतीय जनता पार्टीमध्ये आपला प्रवेश करावा. आणि मी मान्यवरांना विनंती करतोय, नगरपंचायत देवगड जामसंडे यामधील नगरसेवकांचा आपल्या शुभ हस्ते प्रवेश घ्यावा. बाळ खडपे आणि बंड्या नारकर यांच्या नेतृत्वाखाली हा प्रवेश होत आहे. तसेच संदीप साटम, योगेश चांदोसकर यांच्या नेतृत्वाखाली हा माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून माननीय चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते देवगड नगरपंचायतीमधील नगरसेवक बुवा तारी, नगरसेवक संतोष तारी आणि त्यांचे सहकारी यांचा प्रवेश होत आहे. बाळू खडपे, बंडा नारकर, त्याचप्रमाणे पडेल मंडल प्रवेश, ग्रामपंचायत, वाडा सरपंच व इतर यांचा येथे प्रवेश होत आहे. फनसे उपसरपंच व इतर ग्रामस्थ यांचा येथे प्रवेश होत आहे. त्यांनी व्यासपीठावर येऊन प्रवेश स्वीकारावा. तसेच गिरिये ग्रामस्थ यांचा येथे प्रवेश होत आहे. वाडा सरपंच यांनी तयार राहायचं आहे. आपल्या ग्रामस्थांसमवेत वाडा सरपंच यांनी तयार राहायचं आहे. देवगड जामसंडे नगरपंचायत यांचा प्रवेश होतोय. नगरसेवक बुवा तारी, संतोष तारी यांचा येथे प्रवेश होतोय. माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब तसेच पालकमंत्री माननीय नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये नगरसेवक देवगड जामसंडे नगरपंचायत आणि त्यांचे सहकारी यांचा येथे प्रवेश होत आहे. वाडा सरपंच व ग्रामस्थ यांनाही विनंती करतोय. सुनील रोहिदास जाधव, वाडा सरपंच, शशिकांत वाडेकर, संतोष वाडेकर, दिलीप वाडेकर, मिलिंद वाडेकर, उमेश वाडेकर, पुष्पकाल वाडेकर, शाखा प्रमुख उद्धव ठाकरे गट, धनाजी बाबल, प्रवीण मांजरे, चंद्रशेखर जाधव, रमेश जाधव, किरण जाधव, सुमित जाधव, संतोष जाधव, सुधीर जाधव, सुभाष वाडेकर, साईराज जाधव, अभिजित जाधव, अतिश जाधव, शरद कांबळी
वाडा सरपंच आणि इतर यांचा इथे मान्यवरांच्या हस्ते प्रवेश होत आहे. कुडाळ तालुका भाजपा कार्यकर्ता मेळावा संघटन पर्वामधील हा एक जल्लोषपूर्व आणि भव्य दिव्य असा मेळावा आणि या मेळाव्यामध्ये वाडा सरपंच आणि त्यांच्याबरोबर असलेले सर्व सहकारी यांचा इथे भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश होत आहे. या सर्वांचं भारतीय जनता पार्टी जिल्हा सिंधुदुर्ग यांच्या वतीने मनस्वी स्वागत होत आहे. यानंतर फणसे उपसरपंच यांनी तयार राहायचं आहे आणि आपल्या सहकाऱ्यांसमोर फणसे देवगड. हॅलो. यानंतर फणसे गिरिय ग्रामस्थ एकत्र मंचे ग्रामस्थ आणि पदाधिकारी यांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर मान्यवरांच्या उपस्थितीत प्रवेश करायचा आहे. धन्यवाद. मी विनंती करेन वालवकर मॅडम यांना पुढील सूत्र त्यांनी घ्यायची आहेत. सन्माननीय जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे. नागरिकांनी बसून घ्यायचं आहे. नमस्कार. समोर किंवा व्यासपीठाच्या डाव्या बाजूला जी कार्यकर्ता मंडळी उभी आहेत किंवा सभागृहाच्या बाहेर काही मंडळी आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया सभागृहामध्ये बसून घ्यावं. अगदी मान्यवरांचं मार्गदर्शन इतकाच कार्यक्रम शिल्लक आहे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महानुभावांना मानववंदना अर्पित करतो. मागे थोडा अल्पोपहाराचा विषय आहे तो थोडा थांबवा. जरा थोडं इकडे बसलं तर बरोबर. अल्पोपहाराच्या गाड्या आहेत त्या थोड्या बाहेर घ्या. एक 20 मिनिटांमध्ये सगळ्यांचं मार्गदर्शन होईल. आजच्या या कुडाळ तालुका भारतीय जनता पार्टीच्या महामेळाव्यामध्ये उपस्थित भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपला सर्वांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नितेशजी, व्यासपीठावर अनेक मान्यवर मंडळी बसलेली आहेत. आमचे अतुलजी आहेत, त्याचप्रमाणे माझे सगळे सहकारी आहेत. व्यासपीठाच्या समोर अनेक मान्यवर उपस्थित आहेत. या आज आपण अनुभवतोय की ज्याप्रमाणे आमचे सहकारी रणजित देसाई यांनी सांगितलं की गेलं वर्ष दीड वर्ष भारतीय जनता पार्टी एक हाती सगळ्या निवडणुकांमध्ये यश मिळवत आहे. आणि या सगळ्या यशाचं कारण की भारतीय जनता पार्टीची गेल्या 5, 7, 8 वर्षांमध्ये वाढलेली संघटनात्मक ताकद. ज्या पदाधिकाऱ्यांनी
आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्व प्रवेशकर्त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी ही एका विचारांवर आधारित असलेली पार्टी आहे. त्यामुळे या भारतीय जनता पार्टीची विचारधारा, त्यातलं संघटन, पक्षनिष्ठा हे सगळं आपण जर आचरणात आणलं तर नक्कीच प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मान मिळतो. हे राष्ट्रीय पातळीवरून गाव पातळीपर्यंत आजपर्यंत भारतीय जनता पार्टीने सिद्ध केलेलं आहे. आणि गेल्या 7-8 वर्षामध्ये सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील आणि सगळे नितेशजी आणि सगळीच मंडळी आहेत, या सगळ्या मंडळींनी या भारतीय जनता पार्टीच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पर्यायाने कोकणातल्या संघटनात्मक विण इतकी घट्ट केली की आता याच्या पुढे पार्लमेंट टू पंचायत हा जो आपला नारा आहे, 100% भारतीय जनता पार्टीचा नारा आहे, त्याकडे आपली वाटचाल चालू आहे. आज जे काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला, निश्चितच यापूर्वी काम करताना विरोधी पक्षामध्ये असल्यामुळे आपले कार्यकर्ते त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं काहीतरी विचारधारेवरून वैचारिक वाद असू शकतात. पण आजच्या या घटनेनंतर भारतीय जनता पार्टी हे एक कुटुंब आहे, भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे. त्यामुळे सगळ्यांनी अत्यंत चांगल्या मनाने एकरूप होऊन काम आपण करूया आणि पुढच्या आगामी ज्या काही निवडणुका आहेत त्या सगळ्या निवडणुकांमध्ये चांगलं यश आपण या सगळ्या मान्यवरांच्या मार्गदर्शनाने प्राप्त करूया. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. वेळाभावी इथेच माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात ते म्हणजे साहेब एकच मिनिट. सन्माननीय नितेश साहेब यांना विनंती करते की त्यांनी 2 शब्द आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याला मागून आहे ना ते जेवणाचं बंद करा. मुख्य भाषण व्हायचं जो पण तिथे देतोय त्यांनी बंद करावं. आणि जे बाहेर जात आहेत ना प्रवेश केल्यानंतर प्रत्येकाची नोंद होतोय इथे. ज्यांच्याबरोबर प्रवेश करते आले त्यांनी त्यांना थांबवावं. हे पक्षाचा मेळावा इथे शिस्त पद्धतीने झालं पाहिजे. मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमचे नेते सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी, प्रदेशचे उपाध्यक्ष सन्मान्य अतुल काशेकरजी, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष सौ कोरगावकर मॅडम, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, जिल्हा कार्यकारिणी उपाध्यक्ष सन्मान्य प्रमोद रावराणेजी, सरचिटणीस सन्मान्य रणजित देसाई, सन्मान्य महेश सारंग, सन्मान्य संदीप साटम, सौ तेरसे मॅडम, सन्मान्य अशोक सावंतजी, बाळा खडपेजी, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसेच आमचे पत्रकार मित्र, भारतीय जनता पक्षाच्या ओरस मंडळाच्या मेळाव्याच्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण आज इथे उपस्थित आहोत. सर्वात प्रथम मी आमच्या ओरस मंडळाचे आमचे मंडळ अध्यक्ष बाई सावंतजींचा मनापासून अभिनंदन करेन की अतिशय यशस्वी असा मेळावा त्यांनी आयोजित केलेला आहे. चव्हाण साहेब आमचे कार्यकारी अध्यक्ष झाल्यानंतर आज हा पहिलाच भारतीय जनता पक्षाचा एवढा भव्य मेळावा तालुकास्तरीय झालेला आहे. हा फक्त तालुका एवढाच पुरताच हा मेळावा आहे. पण नजर फिरवल्यानंतर थोडा हे मंडप कमी पडतंय का अशा पद्धतीची परिस्थिती आज इथे बघायला मिळते. असंख्य मान्यवरांनी आज आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य बावनकुळे साहेब,
आमचे रवी चव्हाण साहेब आणि आमचे खासदार सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपासून आज आपण भारतीय जनता पक्षामध्ये आपण सगळ्या जणांनी प्रवेश केलेला आहे. मी आपल्या सगळ्या जणांचं मनापासून या निमित्ताने स्वागत करतो. आज आपल्या भारतीय जनता पक्षाच्या मेळाव्याच्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहे. आज भारतीय जनता पक्षाचा परिवार हा आता वाढत चाललेला आहे, मोठा होत चाललेला आहे. लोकांचा विश्वास आपल्या नेतृत्वावर दर दिवस वाढत असताना आपल्याला दिसत आहे. देशामध्ये आज प्रत्येक राज्याची निवडणुकीचा निकाल तुम्ही पहा. प्रत्येक राज्याच्या निकालामध्ये त्या राज्याच्या जनतेने आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली त्या राज्याच्या जनतेने भारतीय जनता पक्षालाच संधी दिलेली आहे. म्हणून आपण सगळेजण जे इथे उपस्थित आहात, आज आपण या ओरस मंडळाच्या माध्यमातून आज इकडच्या जनतेची सेवा आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपल्याला करायची आहे. आपलं संघटन पर्व सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सभासद नोंदणी आहे सुरू आहे. आजच सकाळी आपल्या प्रदेश अध्यक्ष साहेबांनी जाहीर केलं आहे की आपल्या राज्याची नोंदणी आज हा 1 कोटीचा टप्पा आपण सगळ्या जणांनी गाठलेला आहे. म्हणजे आपल्या या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 1 कोटीपेक्षाही जास्त सदस्य आज भारतीय जनता पक्षाची झालेले आहे. म्हणजे आपण सर्वजणांनी विचार करा की आपण ज्या पक्षाचे सदस्य आहोत, ज्या पक्षामध्ये आपण सगळ्या जणांनी प्रवेश केलाय, त्या पक्षाची ताकद आणि आज ताकद कुठल्या पद्धतीने आज वाढते आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांची जबाबदारी आहे. आज आपण प्रवेश केलाय, आज आपण सदस्य बनलात. आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाकडून वर्षानुवर्ष काम करतायत. आपल्या सगळ्या जणांची एकच जबाबदारी आहे, येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरचाच पक्ष असला पाहिजे. ही जबाबदारी आपल्या सगळ्या जणांची असली पाहिजे. याच्यामध्ये कुठलीही संभ्रम मनात किंतु परंतु करू नका. तुम्हाला वाटेल की बाबा हा बोलतोय पण आमच्या मनामध्ये संभ्रम आहे, पण तो संभ्रम दूर करण्याचं काम आहे ना, तुम्ही आमच्या प्रमुख नेत्यांवर सोडवा. तुम्ही त्याची चिंता करू नका. अमेरिकेत काय चाललंय, रशियात काय चाललंय, हे आपलं काम नाही. हे नेते लोक बघून घेतील. आपण आपलं संघटन मजबूत करण्याचं काम करायचं. नाहीतर नाक्यावर उभं राहून अरे बाबा अमेरिकेचा राष्ट्रपती काय करतोय ही चिंता आपण करायची नसते. आपण आपल्या गावामध्ये बूथवर आपलं संघटन कसं मजबूत राहील, पक्षाने दिलेला प्रत्येक कार्यक्रम हा आपण ताकदीने कसा राबवतोय, हा एवढं काम आपण भारतीय जनता पक्ष म्हणून सोडून द्यायचं. वरच्या पातळीवर काय राजकारण करताय, कोण येतंय, काय येतोय, महायुती म्हणून आपण कसे वागतोय ना, हे आपल्या सगळ्या वरिष्ठ पातळीच्या लोकांवर तुम्ही सोडून द्या. त्याची चिंता तुम्ही बिलकुल करू नका. नाहीतर कधी कधी आपल्याला वाटतं की बाबा आपण काम करत असताना इकडे तिकडे अडथळे येत आहेत. नाही, तुम्हाला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जबाबदारी आहे ना तुमच्या. तेवढंच काम करायचं, पक्ष वाढवायचं, पुढचे निर्णय आपल्या वरिष्ठांवर सोडून द्यायचे. आपण त्याची चिंता करायची नाही. आणि म्हणून आपल्याला सांगेन, मी विश्वासाने सांगेन, आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज माझ्या पक्षाच्या वरिष्ठांनी मला जबाबदारी दिलेली आहे. काही लोक बरे आहेत, प्रभाकर सावंतजी आपल्याकडे प्रवेश केला. नाहीतर काय होत असतं, या कारकिर्दीमध्ये काही लोक नावं ठरली होती ते व्यवस्थित कसा कार्यक्रम करायचे ही काही नावं ठरलेली, पण नेमकं आज भव्य असा पक्षप्रवेश झालेला आहे म्हणून कशी चिंता करायला नको. पण येणाऱ्या दिवसामध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, जिल्हा नियोजनची निधी असेल, पक्षाची कुठलीही सरकारची निधी असेल, ही फक्त महायुतीच्याच कार्यकर्त्यांना भेटेल, बाकी कोणालाही भेटणार नाही. मी माझ्या लोकांना सांगितलेलं आहे, उबाटा आणि महाविकास आघाडीच्या गावांच्या सरपंचांची यादी काढा. जिथे जिथे उबाटा किंवा महाविकास आघाडीचे सरपंच असतील, पदाधिकारी असतील, ती त्या गावामध्ये 1ही रुपयाची निधी देणार नाही. एवढं मी तुम्हाला आजच सांगतो. काहीच देणार नाही. कोणाला गावाचा विकास करायचा असेल इथे येऊन प्रवेश करून जावा, भरघोस काम होऊन जातील, नाही तर विकास होणार नाही.
आपला कार्यक्रम सोपा आणि स्पष्ट असतो. आपण हात जर राखून ठेवत नाही, त्याची चिंता करू नका. म्हणून हे भाषण ऐकून ते उरले सुरले कोण असतील आत्ताच सांगा, चव्हाण साहेबांची वेळ आम्ही घेऊन घेतो, पुढची तारीख बुकिंग करून टाकू. म्हणून आपला कार्यक्रम स्पष्ट आहे. आता 31 मार्च संपून दे, ह्या वर्षाची निधीचा विषय संपलाय. पुढच्या वर्षी याद्या घेऊन बसणार, गावाची नावं घेऊन बसणार. समोर आपल्या महायुतीचा झेंडा दिसला नाही, निधी कट. बोंबलत बसून दे माझ्या नावाने, काही फरक पडत नाही. आपला बॉस वरती खंबीर बसलेला आहे, मला कसली चिंता नाही. आपला कार्यक्रम सरळ स्पष्ट आहे. म्हणून उरले सुरले काय असतील आमच्या नवीन सहकार्याने सांगेन, जुन्या पक्षातले आपले उरले सुरले असतील त्यांना सांगा, बाबा काय मिळणार नाही, चल आता मी गेलोय ना, तुला पण तुझं भलं करून टाकीन. म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेन की ह्या जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चव्हाण साहेबांना मी विनंती करणार आहे. चव्हाण साहेब, येणाऱ्या निवडणुका आपण 100% भाजपच्याच दिशेने आपण लढवलं पाहिजे. 100% होऊन जाऊन दे ना, मैत्रीपूर्ण लढू, काय हरकत नाही. तुम्ही वरिष्ठांची चर्चा करा, आम्हाला सांगा, मैत्रीपूर्ण निवडणुका होऊन जाऊन दे, ताकदीने लढू. जे येतील तो पुढे महायुतीच्याच बसणार आहे, दुसरं कोण तिथे बसणार नाही. आम्ही काय बसायला देणार नाही. चुकून काय 2-4 निवडून आले तर नाही, फोडून आम्ही आतमध्ये घेणार, तिथे काय तिथे ठेवणार नाही. आपला कार्यक्रम सरळ स्पष्ट आहे. आता या जिल्ह्यामध्ये महायुती सोडून बाकी अन्य कोणीही जास्त राजकारण करू शकणार नाही, ह्याची काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन, एवढा विश्वास चव्हाण साहेबांना मी सांगेन. कारण का काय 10 वर्ष विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे, चांगली ट्रेनिंग मिळालेली आहे त्रास देण्याची. कारण मलाही भरपूर त्रास विरोधी पक्षाचा आमदार म्हणून दिलेला, निधीच्या बाबतीमध्ये, आपल्या पोलीस कारवाईच्या बाबतीमध्ये भरपूर त्रास दिला. एकदम PhD केलेला पैकी कार्यकर्ता आहे मी. आणि नेमकं आता मीच सत्तेमध्ये आलेलो आहे, खूप लोकांना त्रास झालेला आहे त्या गोष्टीचा. आता अनुभव टप्प्याटप्प्याने होईल, थोडं हळद निघून दे पालकमंत्र्याची, कळेल काय असतं ते. आणि म्हणून आपल्याला या निमित्ताने सांगेन, भारतीय जनता पक्ष हा प्रत्येक तालुक्यामध्ये ताकदीने वाढला पाहिजे, एवढी जबाबदारी आपण सगळ्या जणांनी घ्यावी. आज ओरोस मंडळाचा ज्या पद्धतीने मेळावा झाला, प्रभाकरजी, अशा प्रत्येक तालुक्यामध्ये आपण मेळावे घेऊ आणि ह्या ताकदीने घेऊ. आणि हे उरले सुरले आहेत ना त्या तालुक्याचे, त्यांना पण घेऊन टाकू. सगळेच काय आता ओरोसपर्यंत येऊ शकले नाहीत, काही लोकांना आम्ही त्या तालुक्यामध्ये ठेवले आहेत, त्याने फोटो सगळ्यांचेच आले पाहिजे ना त्या तालुक्यामध्ये. म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगित की मोठ्या प्रमाणामध्ये मोठी ताकद आज या निमित्ताने पाहायला मिळालेली आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे आहेत. या निमित्ताने ताकद त्यांची वाढवायची आहे. साहेब ज्या पद्धतीने आज राज्यासाठी काम करतायत, फार जवळून अनुभव घ्यायला मिळालेला आहे. म्हणून आपण भारतीय जनता पक्षासाठी काम करत असताना फार आपण प्रामाणिक पद्धतीने दिवस रात्र मेहनत करावी. आज आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत ते सन्मान्य राणे साहेबां खासदार असलेल्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत, एक लक्षात ठेवा. राणे साहेब खासदार ज्या पक्षाचे आहेत त्यांच्या नेतृत्वात तुम्ही सगळेजण काम करतात. म्हणून तुम्ही सगळेजण ताकदीने काम करा, मेहनत घ्या. मी तुम्हाला विश्वास देतो, चव्हाण साहेब समोर आहेत, आपला पक्ष तुमच्या निश्चित पद्धतीने दखल घेईल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. फक्त कोणीही चुकून विरोधकांना कुठल्याही पद्धतीने खतपाणी घालू नका, मदत करू नका. सगळ्या गोष्टीवर आमच्या फार बारकाईने लक्ष आहे, तुम्हाला सांग. कारण हा तुमच्यामध्येच राहिलेला कार्यकर्ता आहे. गावागावाचं थोडं राजकारण आपल्याला कळतं, कोणाला कोणाचे फोन जातात, अवेळी फोन जातात, हे सगळ्या गोष्टी माहीत असलेल्यापैकी आहे. म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये यापुढे महायुतीच्याच माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वाखाली सगळ्या काय गोष्टी वाढल्या पाहिजे, एवढं ह्या निमित्ताने मी सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. आपण जो विश्वास दिला त्या विश्वासाने आणि आपल्या शब्दाप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा जो झेंडा आहे तो प्रत्येक घरावर फडकवू हा आपल्याला विश्वास देतो. आणि मी यानंतर या कार्यक्रमासाठी आपली सर्वात बहुमूल्य असा वेळ घेऊन आलेले आमचे कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश माननीय श्री रवींद्र चव्हाण यांना विनंती करतोय. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे
भारतीय जनता पार्टीचा। आज संघटन पर्वाच्या निमित्ताने हा कार्यक्रम सिंधुदुर्गामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा भारतीय जनता पार्टीने जो आयोजित केला, या कार्यक्रमासाठी उपस्थित या जिल्ह्याचे लोकप्रिय असे पालकमंत्री आदरणीय नितेशजी, सन्माननीय प्रभाकर सावंतजी, सन्माननीय अतुल काळसेकर, मनीष दळवीजी, महेश सारंगजी, त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम या मंडळामध्ये यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली असे रणजित देसाईजी, सन्माननीय भाई सावंतजी, रुपेश, त्याचबरोबर पप्या तवटे आणि त्यांच्या बरोबर असणारे सर्व सहकारी, सुप्रियाताई असेल, या सगळ्यांचं खरं तर भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाचा कार्याध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो। आणि संघटन पर्वाचा महाराष्ट्रातील जबाबदारी माझ्याकडे होती प्रमुख म्हणून, आणि आता महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1,05,00,000पेक्षा जास्त प्राथमिक सदस्य झालेत, म्हणून त्यामधला आपला असलेला सहभाग म्हणून आपलंही मनपूर्वक अभिनंदन करतो। म्हणून एक गोष्ट सांगावीशी वाटते की महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला मी कोकणातला सुपुत्र म्हणून काम करत असताना जशी माझ्याकडे जबाबदारी आहे, तशी विनोदजींकडे संपूर्ण देशभराचा प्राथमिक सदस्य अभियानाचा प्रमुख, संघटन पर्वाचा प्रमुख म्हणून जबाबदारी होती। त्यामुळे सिंधुदुर्गातील असणाऱ्या आमच्या दोघांकडेच ही जबाबदारी असल्यामुळे हा अतिशय वेगळ्या पद्धतीने देशामध्ये 13.5 कोटीपेक्षा जास्त प्राथमिक सदस्य झालेले आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा 1,05,00,000पेक्षा जास्त आणि 1.5 कोटीपर्यंत सदस्य आले। मी आपणा सर्वांना फक्त एवढीच विनंती करणार आहे, आज मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आज जो प्रवेश झालाय, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय नड्डाजी, आदरणीय अमित शहाजी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे आपले सर्वांचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, आपण पाहिलं असेल की आपल्याला सातत्याने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सर्वच्या सर्व प्रत्येक जण हा एक वेगळ्या पद्धतीने देश आणि देशहित हे कोणता पक्ष पाहतोय, तर त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट आली आहे की नरेंद्र मोदीजींच्याच नेतृत्वामध्ये हा देश सुरक्षित आहे आणि विकसित भारताच्या दिशेने जाणार आहे। त्यामुळे प्रत्येक सामाजिक क्षेत्रामध्ये विविध संघटनांमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला असं वाटतंय की आम्हाला सुद्धा एक सहप्रवासी म्हणून भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करायला हवा। त्यांच्याबरोबर हातभार लावून मला सुद्धा याचा सहप्रवासी म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारताच्या असणाऱ्या विकासामध्ये माझा हातभार असला पाहिजे, भारताच्या असणाऱ्या प्रत्येक सेवा कार्यामध्ये माझा हातभार असला पाहिजे। या सगळ्या गोष्टीसाठी आज मोठ्या संख्येने विविध क्षेत्रामधील असणारी मंडळी ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करत आहेत। कष्टकरी असेल, शेतकरी असेल किंवा प्रत्येक तो व्यक्ती, त्याला असं वाटतंय की आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण पाहिलं असेल की 100 दिवसाचा कार्यक्रम या मंत्रिमंडळाच्या माध्यमातून 100 दिवसाचा कार्यक्रम प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये काय काम झालं पाहिजे आणि कशा पद्धतीने नियोजन असलं पाहिजे असे 100 दिवसाचा कार्यक्रम केलेला आहे। त्यामुळे 100 दिवसामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाच्या डिपार्टमेंटमध्ये एक नियोजनबद्ध असा आखणी करून काम करण्याच्या संदर्भात नियोजन आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलं आहे। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सिंधुदुर्ग असेल किंवा महाराष्ट्रातील असणारा प्रत्येक जिल्हा हा प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर कसा होईल यासाठी जे जे आवश्यक आहे ते कसं करता येऊ शकतं
आणि पारदर्शकता कशी असली पाहिजे या सगळ्या गोष्टीकडे आदरणीय देवेंद्रजी हे स्वतः लक्ष घालतायत. एक कणखर नेतृत्व महाराष्ट्राला पुन्हा एकदा 2014 ते 2019 महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर होता. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पाहत असाल की आत्ताच ते जेव्हा दावोसला गेले होते, मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट, फॉरेन इन्व्हेस्टमेंट ही आपल्या महाराष्ट्रासाठी आणण्याचं काम त्यांनी केलं आहे. मी नितेशजी आणि यांच्याबरोबर असणारे प्रत्येक जण यांना प्रत्येकाने असा विचार केला की येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये रोजगाराच्या संधी कशा प्राप्त होऊ शकतील यासाठी विशेष लक्ष ही सर्व मंत्रिमंडळातील असणारी सर्व मंडळी करतात. त्यामुळे मला खात्री आहे सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. पर्यटनाच्या असणाऱ्या अनेक संधी या ठिकाणी कशा उपलब्ध होतील, एक ना अनेक असे विषय हे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या आणि आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये पुढे न्यायचं आहे. राणे साहेबांचा असणारा अनुभव, देवेंद्रजींचा असणारा अनुभव, या सगळ्या गोष्टी आणि पालकमंत्री म्हणून आदरणीय नितेशजी यांचा या जिल्ह्यामध्ये असणारा जो प्रवास, जिल्हा जरी सिंधुदुर्गाचे जरी ते पालकमंत्री असले तरी सहपालकमंत्री म्हणून सुद्धा त्यांच्याकडे रत्नागिरी जिल्हा आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपण सर्व कार्यकर्त्यांनी आज ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांनी सर्वांनी निर्धास्त राहिलं पाहिजे. कोणीही कोणतीही चिंता करायची गरज नाही. आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये नाही तर परिवारामध्ये प्रवेश केलेला आहे. हे परिवार आहे. भारतीय जनता पार्टी हे कार्यकर्त्यांचं असणारं परिवार आहे. या ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखामध्ये त्यांच्याबरोबर सहभागी होणारे आमच्यासारखेच सर्व कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करतात. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावातील असणारा विकास असेल, आपल्याला असणाऱ्या प्रत्येक अडचणी असतील, या अडचणीबरोबर भारतीय जनता पार्टी एक कुटुंब म्हणून आपल्या बरोबर राहील हे मी आपणा सर्वांना आश्वासित करतो. आणि बिंदास राहा. ज्या पक्षातून तुम्ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी तुम्हाला खात्रीने सांगतो की आपल्याला एक चांगला अनुभव भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये काम करत असताना कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून आपण वेगवेगळ्या त्या पक्षामध्ये वेगवेगळ्या पदांवरती काम करतात. त्यामुळे आपल्याला सुद्धा या पक्षामध्ये प्रभाकरजी असतील, त्यांच्याबरोबरची असणारी पूर्ण टीम असेल, ही सर्व टीम सिंधुदुर्ग म्हणून आदरणीय राणेसाहेब असतील, नितेशजी असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये कशा पद्धतीने त्यांना तुम्हाला आपल्याला सर्वांना कुटुंब म्हणून समावून कसं घेतलं पाहिजे याची आम्ही सर्वजण स्वतः लक्ष देऊन काळजी घेऊ हे मी तुम्हाला आश्वासित करतो. आदरणीय नितेशजींनी जसं सांगितलं, येणाऱ्या काळामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे आणि यानंतर आपल्या सर्वांच्या येण्याने तो अजून मजबूत हा येणाऱ्या काळात होणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना हातात हात घालून एकत्रपणे काम करण्याची गरज आहे. फक्त हे करत असताना सिंधुदुर्गातील जनतेचं हित हे डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करायचं आहे आणि तेच काम तुम्ही आणि आम्ही सर्वांनी उभं करूया. पुन्हा एकदा आपण सर्व कार्यकर्त्यांना ज्यांनी आज प्रवेश केलाय त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. मी विनंती करेन सर्वांनी आपल्या जागेवरच थांबायचं आहे. मी फक्त कुडाळ तालुका सरपंच यांच्या मार्फत महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि पालकमंत्री जिल्ह्याचे माननीय नितेश साहेब यांचंही स्वागत कुडाळ तालुक्याच्या सर्व सदस्यांना पटकन यायचं आहे आणि त्यांच्या पुष्पहार अर्पण करून स्वागत होणार आहे. हे झाल्यानंतर लगेचच फक्त ओरोसमधून सन्मान्य श्री छोटू पारकर, उदय दांबोडेकर आणि त्यांचे सर्व सहकारी देखील या दोन्हींना सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि नितेश साहेब यांना पुष्पहार तिथे हे करणार आहेत. त्यामुळे त्यांनी देखील तयारीत राहायचं आहे. दोनच छोटेसे कार्यक्रम आहेत. त्यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होणार आहे.
कुडाळ तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सरपंच माननीय चव्हाण साहेब यांचं कार्यकारी अध्यक्षपद महाराष्ट्र प्रदेशपदी नियुक्त झाल्याबद्दल त्यांचं पुष्पहार अर्पण करून, त्याचप्रमाणे माननीय नितेशजी राणे साहेब यांचं पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्हा यांच्या यापदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक स्वागत करताना, यानंतर मी फक्त विनंती करेन त्यानंतर श्री छोटू पारकर, उदय जांभवडेकर, हार्दिक शिगले आणि त्यांचे सर्व सहकारी व्यासपीठावर येत आहेत. कृपया मान्यवरांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे थोडंसं घाई गडबडीत कृपया सर्वांना विनंती आहे, ज्यांचे सरपंचांचं झालंय त्यांनी कृपया खाली थांबावं. पुढचे ओरोस या ठिकाणाहून महेश छोटू पारकर, उदय जांभवडेकर आणि सर्व आहेत. त्यानंतर अनिकेत पटवर्धन सन्माननीय चव्हाण साहेब यांचे शिवसहायक अनिकेत पटवर्धन कृपया असतील त्यांनी व्यासपीठावर यायचे. अनिकेत पटवर्धन त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. यानंतर मी सन्माननीय चव्हाण साहेब यांना रवींद्र चव्हाण साहेब यांना विनंती करतो की हा मेळावा यशस्वी केल्याबद्दल आमचे कुडाळ मंडल अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर आणि ओरोस मंडल अध्यक्ष भाई सावंत या दोघांचे पुष्पगुच्छ द्यायचे आहे. सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि नामदार नितेशजी राणे साहेब यांना विनंती करतो की सन्माननीय संजय वेंगुर्लेकर आणि सन्माननीय भाई सावंत यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांना विनंती करतो की सन्माननीय भाई सावंत आणि सन्माननीय संजय वेंगुर्लेकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. त्यांच्यासोबत रुपेश कानडे, पप्या तवटे सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. जा रुपेश कानडे, पप्या तवटे आणि अन्य सर्व सहकार्यांनी सहभागी व्हायचं आहे. सुप्रिया वालावलकर मॅडम, त्यानंतर अनिकेत पटवर्धन यांना विनंती. सौ आरती पाटील मॅडम, सर्वच आमचे कुडाळ तालुक्याचे. श्री अनिकेत पटवर्धन यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं त्यांना आमच्या कुडाळ तालुक्याच्या वतीने सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत शुभेच्छा देण्यात येत आहेत. कुडाळ तालुका भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्या मेळाव्याला उपस्थित प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंतजी, तसेच आपल्या जिल्ह्याच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ शेताताई कोरगावकर, तसेच सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, तसेच आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांचे मी कुडाळ तालुक्याच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.